आनंद दिघे यांच्या जयंती निमित्त मुख्यमंत्री ठाण्यामध्ये, ठाकरे दिघेंना विसरले, शिंदे मात्र आनंद दिघे यांच्या पुढे नतमस्तक झाले। आनंद दिघे जयंतीला मुख्यमंत्री शिंदे आनंद आश्रमात पोहोचले, ठाण्यात येऊनही उद्धव आनंद आश्रमात गेलेच नाही। ज्या खोलीत आनंद दिघे बसायचे ती खोली सजवण्यात आली आहे, त्या खोलीतून खास जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी आढावा घेतलाय, तोही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत। पण ही महत्त्वाची घटना पुन्हा एकदा उद्धव ठाकरे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच ठाण्यात पोहोचले, मात्र आनंदाश्रमात गेले नाही। 26 तारीख आणि 27 तारखेला शिंदे हे आनंद दिघेंच्या जयंतीच्या निमित्तानं ठाण्यात गेले, आनंदाश्रमात पोहोचले। ज्या खोलीत आनंदाश्रमात आनंद दिघे बसायचे ती खोली सजवण्यात आलेली आहे, या खोलीतून जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी खास आढावा घेतलाय ठाण्याचे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी। आनंद दिघे हे जे नाव आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला आता परिचित झालेलं आहे। सत्ता संघर्षामध्ये प्रामुख्याने ज्यांचं नाव पुढे आलं ते म्हणजे आनंद दिघे। आनंद दिघे यांच्या आपण आनंद आश्रम मध्ये या ठिकाणी आहोत। गेले अनेक वर्ष ज्या ठिकाणावरून आनंद दिघे हे ठाण्याचं राजकारण चालवायचे तीच ही खोली आहे, ज्या खोलीमध्ये आपण पाहू शकताय। आज जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्त त्यांचे जे काही वस्तू आहेत त्या वस्तूंचा या ठिकाणी संग्रह ठेवण्यात आलेला आहे। हीच ती खुर्ची आहे ज्या खुर्चीच्या माध्यमातून ठाण्याचं संपूर्ण राजकारण चालत होतं। आणि या खुर्चीच्या बाजूला आपण पाहू शकताय ज्या खुर्चीवर आनंद दिघे कधीच बसले नाहीत अशी ती खुर्ची आहे, ती म्हणजे त्यांच्या गुरुवर यांची ही खुर्ची आपण या ठिकाणी पाहायला मिळते। त्याचप्रमाणे आनंद दिघे यांना बऱ्याच अशा भेटी मिळायच्या, त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्रिशूल हे सर्वात जास्त आहेत, कारण आनंद दिघे हे देवीचे भक्त होते। एका साईडला आपण या ठिकाणी पाहू शकताय बाळासाहेब ठाकरे यांचा ठाण्यातल्या पहिल्या भाषणाचा फोटो देखील आहे, 1990 सालचा हा फोटो आहे। आणि म्हणजे जे आज आनंद आश्रमला भेट देणार आहेत त्यांना पाहण्यासाठी आनंद दिघे यांचीही कपडे देखील ठेवण्यात आहेत, ते जे वापरत होते कपडे ते देखील ठेवण्यात आलेले आहेत। त्याचप्रमाणे देवीची पूजा करत असताना या ठिकाणी जे ते वापरत असायची ती संपूर्ण पूजेचे साहित्य ते देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत। त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पाहू शकतोय की संपूर्ण जे साहित्याचं कलेक्शन आहे आनंद दिघे यांच्या ते या संपूर्ण खोलीमध्ये जतन करून ठेवण्यात आलेलं आहे। आनंद दिघे यांचे जुने फोटो देखील आहेत या ठिकाणी, आपण एक फोटो एक टोपी पाहू शकता जी त्यांना भेटवस्तू मिळाली होती। त्यावेळेस पालघर मुखाडा यासारखे जे आदिवासी भागातील लोक आहेत त्यांच्याकडून ही प्रेमाने दिलेली त्यांना भेट होती। त्याचप्रमाणे आनंद दिघे यांनी लिहिलेली ही काही पत्र देखील आहेत, त्यामुळे आज एकूणच संपूर्ण जे ठाणेकर आहेत त्यांना हे संपूर्ण आनंद दिघे यांच्या यांनी वापरलेलं किंवा त्यांच्या सानिध्यात असणारं संपूर्ण साहित्य, त्यांनी वापरलेलं संपूर्ण साहित्य हे आज या आनंद आश्रम मध्ये पाहायला मिळणार आहे। कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे।